जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमच्याच लाडक्या भावाचं यूट्यूब चॅनल धीरज सालोखे ग्राफिक्सवरील एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये। तर फायनली मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो आजचा व्हिडिओ आपण घेऊन आलोत। तर मित्रांनो, थंबनेलमध्ये बघितल्याप्रमाणे अशा प्रकारची डिझाइन बनवण्यासाठी आपल्याला पिक्सेलॅब ॲप्लिकेशन लागेल। पिक्सेलॅब ॲप्लिकेशनची लिंक ही तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे। जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही डाउनलोड करू शकता। त्यानंतर मित्रांनो, आपलं मटेरियल म्हणजे आपली जी फाईल, आपल्या जी फाईलला 8 अंकी पासवर्ड आहे आणि तो पासवर्ड तुम्हाला पास 1 आणि पास 2 या दोन स्टेपमध्ये मिळून जाईल। तरी मित्रांनो, आपला व्हिडिओ जरा स्किप करू नका। व्हिडिओ जर तुम्ही स्किप केला तर तुम्हाला पासवर्ड सापडणार नाही। आणि मित्रांनो, मटेरियल डाउनलोड करताना तुम्हाला काही अडचण आली तर तुम्हाला एक डिस्क्रिप्शनमध्ये मी एक व्हिडिओ दिलाय, हाऊ टू डाउनलोड मटेरियल। तो व्हिडिओ आपला बघून घ्या। तो व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला काहीच अडचण येणार नाही। आणि मित्रांनो, तरी जर तुम्हाला अडचण आली तर तुम्हाला स्क्रीनवरती आपली इंस्टाग्राम आयडी दिसत असेल, सिम्पली तुम्हाला मला तिथे मेसेज करायचे, तिथे तुम्हाला मी रिप्लाय देईल। आणि मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल किंवा आधी केव्हा आपला व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल आणि सबस्क्राइब करण्याचं राहून गेला असेल तर मित्रांनो, आताच आपल्या चॅनलला सबस्क्राइब करून टाका। कारण की मित्रांनो, आपल्या चॅनलवरती अशा प्रकारचे नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओ मी घेऊन येत असतो। ओके, तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओला आपल्याला सुरुवात करूया।